या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, LIVEच मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। जुन्या मुंबई पुणे महामार्गावर पहाटे खासगी बस दरीत कोसळून भीषण अपघात झाला। या अपघातामध्ये 13 जणांचा मृत्यू झाला असून तब्बल 25 जण जखमी झाले। आणखीन काही प्रवासी दरीमध्ये पडलेल्या बसमध्ये अडकून पडलेत, त्यांना बाहेर काढण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू झालेत। जखमींपैकी अनेकांची प्रकृती गंभीर असल्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती देखील वर्तवली जाते। ही खासगी बस पिंपरीहून मुंबईच्या दिशेने येत होती। या बसमध्ये मुंबईतील झांज पथकाचे जवळपास 45 सदस्य होते। पहाटेच्या सुमारास बोरघाटातील शिंगरोबा मंदिराजवळच्या दरीत बस कोसळली। त्यावेळी रस्त्यावर वाहनांची फारशी वर्दळ नव्हती। सध्या बसमधील 25 जखमी प्रवाशांना बाहेर काढण्यात आलं असून त्यांना खोपोली नगरपालिकेच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय। आणखीन प्रवासी बसमध्ये अडकलेले असल्याची शक्यता वर्तवली जात असून बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे। जुन्या मुंबई पुणे महामार्गावरील अपघात वाढत असून पहाटेच्या सुमारास झालेला अपघात अत्यंत भीषण आहे। चालकाचं नियंत्रण सुटून बस दरीत कोसळल्याची शंका आहे। बसमध्ये 45हून अधिक जण प्रवास करत होते। जुना पुणे मुंबई हायवेवर शिंगरोबा मंदिराच्या पाठीमागील घाटामागे एक खासगी बस दरीमध्ये कोसळली। यामध्ये 40 ते 45 जण प्रवास करत होते। यामधील 13 जणांचा मृत्यू झाला असून 25 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे। मदत कार्य सुरू असून जखमींना खोपोली ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात येत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन AC, ओपन AC फॅमिली हॉल, AC बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। श्री स्वामी समर्थ समग्र दर्शनाचे सावंतवाडी विठ्ठल मंदिरात आयोजन करण्यात आलंय। श्री स्वामींच्या चरण पादुकांचे फोटो, श्रींचे प्रमुख शिष्य, श्रींच्या स्पर्शित वस्तू आणि लीलास्थळांचे चित्र दर्शनाचे आयोजन करण्यात आलंय।
स्वामी समर्थ महाराज हे 150 वर्षांपूर्वी अक्कलकोटमध्ये वावरत होते. आज आपण अक्कलकोटात जातो आणि अलीकडच्या सगळ्या गोष्टींची दर्शनं घेऊन येतो. पण 150 वर्षांपूर्वी अक्कलकोट कसं होतं हे दर्शन सर्वांना घडलं पाहिजे. आणि मी गेली 27 वर्ष हे कार्य करत असल्यामुळे त्याचे बरेच फोटोग्राफ्स, माहिती, संदर्भ आहेत. तर त्याचं एकत्रीकरण करून सर्वांना दर्शन घडवावं. किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या त्या काळामध्ये 16 फोटो निघाले, तर ते ओरिजिनल फोटोग्राफ्स दर्शनासाठी ठेवावे. स्वामींनी वेगवेगळ्या भक्तांना आपल्या पादुका दिल्या, त्या पादुकांची पण दर्शनं सर्वांना जाऊन घेणं शक्य नाही. महाराष्ट्रभरामध्ये अशी जवळजवळ 60 मठ आहेत. त्या मठामध्ये प्रत्येकजण केव्हा पोचेल, तर त्यामुळे तिथल्या पादुकांचे फोटो किंवा त्यांची जी पहिल्या फळीतले जे शिष्य होऊन गेलेले अशा 35 शिष्यांचे फोटो, अशा पद्धतीचा तो दर्शन सोहळा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, LIVEच मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. कोकणातल्या नादगोड फार्मची उत्तर प्रदेशातल्या शेळी पालकांना भुरळ पडली आहे. उत्तर प्रदेशातल्या फरीदाबाद इथल्या आसिफ भाई यांनी या फार्म मधले 10 बोकड नुकतेच खरेदी केले. जगभरातल्या अनेक कंपन्या आणि उद्योग बंद पडतील, मात्र खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवणारी हॉटेल्स आणि फूड इंडस्ट्री कधीच बंद पडणार नाही. या क्षेत्रात फक्त स्मार्ट वर्कची गरज आहे. हीच झलक दाखवत युवा उद्योजक निलेश सावंत यांनी नादबोर या शेळीचा फार्म उभा केला आणि अल्पावधीत नावारूपासही आणला. नादबोर जातीच्या शेळ्यांच्या मटणाला मोठी मागणी असते. कणकवलीतल्या या नादबोर जातीच्या शेळी मटणाची भुरळ आता उत्तर प्रदेशातल्या खवय्यांनाही पडली आहे. उत्तर प्रदेशातल्या फरीदाबाद इथल्या आसिफ भाई यांनी या फार्म मधले 10 बोकड नुकतेच खरेदी केले. नादबोर शेळी प्रकल्पाची उभारणी करून युवा उद्योजक निलेश सावंत यांनी कोकणातील युवकांसमोर एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. व्यवसायात यश मिळवायचं असेल तर वेगळ्या वाटा निर्माण कराव्याच लागतील आणि अथक प्रयत्नानं त्यात यशही मिळवावं लागतं. हाच संदेश त्यांनी आपल्या कृतीतून दिलाय. नादबोर जातीच्या शेळी मटणाला जगभरात अत्यंत चांगली मागणी आहे.
खास करून मटण चाहत्यांना याची भुरळ आहे। नुकतीच उत्तर प्रदेशातल्या फरीदाबाद इथल्या आसिफ भाई यांनी कणकवलीतून मेल जातीचे 10 बोकड खरेदी केले। यामुळे नादबोर फार्मला मोठ्या प्रमाणात देशभरातून प्रतिसाद मिळत असल्याचं दिसतंय। या नादबोर फार्मचे मालक निलेश सावंत यांना आता या कार्याबद्दल नुकताच कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हच्या वतीनं स्मार्ट लीडर पुरस्कारानं गौरविण्यात आलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र LIVEच मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। कोकणातल्या नादगोट फार्मची उत्तर प्रदेशातल्या शेळी पालकांना भुरळ पडली आहे। उत्तर प्रदेशातल्या फरीदाबाद इथल्या आसिफ भाई यांनी या फार्म मधले 10 बोकड नुकतेच खरेदी केले। जगभरातल्या अनेक कंपन्या आणि उद्योग बंद पडतील, मात्र खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवणारी हॉटेल्स आणि फूड इंडस्ट्री कधीच बंद पडणार नाही। या क्षेत्रात फक्त स्मार्ट वर्कची गरज आहे। हीच झलक दाखवत युवा उद्योजक निलेश सावंत यांनी नादबोर या शेळीचा फार्म उभा केला आणि अल्पावधीत नावारूपासही आणला। नादबोर जातीच्या शेळ्यांच्या मटणाला मोठी मागणी असते। कणकवलीतल्या या नादबोर जातीच्या शेळी मटणाची भुरळ आता उत्तर प्रदेशातल्या खवय्यांनाही पडली आहे। उत्तर प्रदेशातल्या फरीदाबाद इथल्या आसिफ भाई यांनी या फार्म मधले 10 बोकड नुकतेच खरेदी केले। नादबोर शेळी प्रकल्पाची उभारणी करून युवा उद्योजक निलेश सावंत यांनी कोकणातील युवकांसमोर एक वेगळा आदर्श निर्माण केलाय। व्यवसायात यश मिळवायचं असेल तर वेगळ्या वाटा निर्माण कराव्याच लागतील आणि अथक प्रयत्नानं त्यात यशही मिळवावं लागतं। हाच संदेश त्यांनी आपल्या कृतीतून दिलाय। नादबोर जातीच्या शेळी मटणाला जगभरात अत्यंत चांगली मागणी आहे। खास करून मटण चाहत्यांना याची भुरळ आहे। नुकतीच उत्तर प्रदेशातल्या फरीदाबाद इथल्या आसिफ भाई यांनी कणकवलीतून मेल जातीचे 10 बोकड खरेदी केले। यामुळे नादबोर फार्मला मोठ्या प्रमाणात देशभरातून प्रतिसाद मिळत असल्याचं दिसतंय। या नादबोर फार्मचे मालक निलेश सावंत यांना आता या कार्याबद्दल नुकताच कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हच्या वतीनं स्मार्ट लीडर पुरस्कारानं गौरविण्यात आलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम 8355 88 56 67। हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316। राज्यात एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासूनच अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे। त्यामुळे महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये शेतीचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे। अशात पुन्हा एकदा राज्याला गारपिटीचा तडाखा बसण्याची शक्यता वर्तवली जाते। पुढचे काही दिवस हवामान खात्याकडून राज्याला ऑरेंज आणि येलो अलर्ट देण्यात आलाय। अशात उन्हाचा तडाखाही वाढेल असंही हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय। हवामान विभागाने शुक्रवारी दिलेल्या माहितीनुसार पुढील 4 दिवस कोकणसह संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं वातावरण असेल, तर राज्यातील काही भागांमध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्याचा पाऊस होईल असा इशारा देण्यात आलाय। काही राज्यांमध्ये गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे, तर त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतमालाची योग्य ती विल्हेवाट लावावी अशी सूचना देण्यात आल्या। गेल्या आठवड्यात राज्यभरामध्ये अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस झाला आणि गारपीट झाली। यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलाय। विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय। अशात पुन्हा एकदा हवामान खात्यानं अवकाळी पावसाचा आणि गारपिटीचा इशारा दिलाय। यामुळे शेतकऱ्यांना अलर्ट राहण्याच्या सूचना देण्यात आल्यात। कोकणातील रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याकडून मुसळधार पावसाचा इशारा देखील देण्यात आलाय।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अखंड मानवजातीला समतेचा संदेश दिलाय. अजूनही समाज एकत्रित नसून तो विखुरलाय. हा समाज एकाच छंड्याखाली आला पाहिजे. सिंधुदुर्गात ऐक्याची ज्योत दोडामार्ग तालुक्यातून पेटवली जावी असा संदेश प्राचार्य अनवर खान यांनी दिलाय. याहो एकीने आता डोलू, सारे जय भीम बोलू, सारे जय भीम बोलू, सारे जय भीम बोलू. महाराजा हॉलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 132व्या जयंतीनिमित्त तालुकास्तरीय भव्य दिव्य कार्यक्रमाचं RPI आठवले गट सिंधुदुर्ग, बौद्ध हितवर्धक महासंघ मुंबई, भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, युवा परिवर्तन संस्था यांच्या वतीनं गठीत उत्सव समितीकडून आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर RPI प्रदेश सहसचिव रमाकांत जाधव, जिल्हा परिषद माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव, उत्सव समिती अध्यक्ष शरद जाधव, दोडामार्ग तालुका पत्रकार समितीचे अध्यक्ष संदीप देसाई, बुद्धभूषण हेवाळकर, अर्जुन आयनोडकर, अर्जुन कदम, संतोष जाधव, शंकर जाधव आदी बहुसंख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रमुख प्रवक्ते म्हणून बोलताना प्राचार्य कांत पुढे म्हणाले की आज दलित वस्त्या सुधारतायत, पण वस्त्यांमधील सामाजिक आर्थिक प्रगती झाली का याकडे दलित बांधवांनी विशेष लक्ष दिलं पाहिजे. दलित बांधवांचा अजूनही एकसंधपणा दिसत नाहीये. तो दिसण्यासाठी ऐक्याची मशाल दोडामार्ग तालुक्यातून पेटवा असा संदेश त्यांनी या निमित्तानं दिला. माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा दिवस अविस्मरणीय असा आहे. त्यांनी समाजासाठी प्रचंड संघर्ष केला. माणसाचे जे काही हक्क आहेत ते मिळवून दिले. ताठ मानेनं जगायला शिकवलं. असं त्याच्या विरुद्ध पेटून उठलं पाहिजे असे अधिकार दिले असताना आपला समाज अजूनही पेटून उठत नाही. असं होऊन चालणार नाही. स्वस्थ बसू नका असा मौलिक विचार मांडला. आंबेडकर अनुयायांच्या जीवनातील आनंदाचा दिवस आहे, अविस्मरणीय असा दिवस आहे. या दिवसाची तुलना आपण अन्य कुठल्याही दिवसाची करू शकत नाही बांधवांनो. असा तुम्हा तमाम भारतच नव्हे तर जगभरातील आंबेडकरी अनुयायांच्या जीवनातील आजचा दिवस अविस्मरणीय आणि आनंददायी असाच आहे. या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला आणि उभ्या आयुष्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केवळ आपल्या समाजासाठी नाही तर संबंध माणूस हा केंद्रबिंदू माणूस, व्यक्ती केंद्रबिंदू माणूस सगळ्या लोकांसाठी मित्रांनो काम केलं हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. त्याच्याबद्दल इतर वक्ते आपल्याला सांगतीलच. बाबासाहेबांचा जीवन प्रवाह, आलेल्या घटना, कशा प्रकारे जीवनामध्ये संघर्ष केला, स्वतःच्या संसाराकडे कसा दुर्लक्ष केला आणि केवळ समाजासाठी शेवटपर्यंत शिक्षण घेत राहिलेच. ही विषमता दूर करण्यासाठी संघर्ष करत राहिले आणि आम्हाला तर माणूस म्हणून जगण्याचा अधिकार केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच मिळाला. हे तुम्ही आम्ही कोणीही नाकारू शकत नाही मित्रांनो. परंतु माझ्यासारखा एक चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता, पक्षामध्ये काम करणारा कार्यकर्ता, जी मला काही संधी मिळाली 7.5 वर्ष सभापती म्हणून रेकॉर्ड ब्रेक. प्रदेश सहसचिव रमाकांत जाधव यांनी देखील एकाच छताखाली येऊन काम करूया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेला समाज एकत्र राहून काम करूया असे विचार व्यक्त केले. कार्यक्रमात कोकणसाद लाईव्हचे ब्युरो चीफ, पत्रकार समितीचे अध्यक्ष संदीप देसाई, तेजस देसाई, रत्नदीप गवस, शंकर जाधव, अर्जुन कदम यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. डॉक्टर
बाबासाहेब आंबेडकर यांनी जे कार्य केलं त्या 132 वर्षानंतरही सुद्धा आपण त्या ठिकाणी उजाळा देतोय, त्यांना विनम्र अभिवादन करतोय. संपूर्ण भारताला नव्हे तर जगाला त्यांच्या बुद्धिमत्तेचं एक अप्रूप होतं आणि या बुद्धिमत्तेच्या अपाट सामर्थ्यावर त्यांनी संपूर्ण विश्वाला एक वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी एक संदेश दिला आणि आजही त्यांचे विचार या समाजात पुढे नेले जातात. तर त्यांना ते असे आपले माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन केलंच पाहिजे आणि आपण ते आज सगळं करतोय. तर त्यांनी जे आपल्या समाजासाठी, या देशासाठी, या देशातील प्रत्येक नागरिकांसाठी ज्या खऱ्या अर्थाने आपली घटना लिहिली आणि त्या घटनेवर हे संपूर्ण आपला देश चाललेला आहे. तर अशा या महामानवाला जेवढे आपण स्त्रीवार अभिवादन करू तेवढं कमीच आहे आणि त्याच अनुषंगाने आपल्या दोडामार्ग तालुक्यातील या संपूर्ण समिती उत्सव बांधवांनी आज जो हा जयंतीचा कार्यक्रम केला तो खरोखर कौतुकास्पद असा प्रकारचा आहे. अगदी मोठ्या प्रमाणात एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यक्रम व्हावा अशा पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन आहे आणि आपण सर्व ज्या पद्धतीने सहभागी झालात, कारण बाहेर एवढा कोकण आहे अशा परिस्थितीमध्ये अगदी ग्रामीण भागात, दुर्गम भागातून सर्व आपले जे बांधव आहेत त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे जे आपले महामानवांचं जे कार्य आहे ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी अधोरेखित होतं आणि या संपूर्ण उत्सव समितीने म्हणतो हा जो उत्सव आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा केला की तिचा जिल्हा सुद्धा दखल घेतली पाहिजे. आम्ही पत्रकार समितीच्या वतीने अतिशय मनापासून या उत्सव समितीला शुभेच्छा देतो. माझे पत्रकार मित्र तेजस देसाई, त्यानंतर रत्नेश गवत, शंकर जाधव सुद्धा या ठिकाणी आहेत, आमच्याकडून खास पंकज मडिये सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्व आपण सुद्धा उपस्थित आहेत. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रकाश कांबळे यांनी तर सूत्रसंचालन संदीप जाधव यांनी केलं. आभार बुधाजी जाधव यांनी मानले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बस 150 फूट खोल दरीत कोसळली, 13 जणांचा मृत्यू. कोकणला अवकाळीचा अलर्ट आणि राजन तेली होणार सावंतवाडीकर, राहायला येण्या अगोदरच निवासस्थान चर्चेत. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.